खुशियों से दामन भरते हैं, नैया खड़ी मेरी किस्मत में कुछ नहीं बाबा, नाम सुन कर के तेरा आया हूँ। डाल दे भीख मेरी झोली में, अब तुझे आजमाने आया हूँ। किस्मत में कुछ नहीं बाबा, धर्माचा प्रचार प्रचार हेतु शोभायात्रा आपण सुरू करून आलेलो आहे। या शोभायात्रेमध्ये नंतर भेटून स्वतःच्या प्रतिमेजवळ उपस्थित राहावं त्यांना विनंती करतो। तसेच सेवक बंधू त्यांना सहकार्य करतील अशी मी त्यांना विनंती करतो। वेगळे मनोज वांद्रेजी साहित्य घेऊन जायला असेल तर तुम्हाला विनंती करतो। लाभेजी इथे उपस्थित राहतील ही त्यांना विनंती करतो। सरकारच्या प्रतिमेचं स्वागत सुरू आहे तरी सर्वांनी शांतता पाळावी। प्रतिजी मते श्रीमानजी प्रतिजी मते सरकारच्या प्रतिमेचं स्वागत करते अशी मी त्यांना विनंती करतो। उपस्थित
अशी मी विनंती करतो. आम्हाला दोन दोन जोता झाले, थोडं लेट झालो आम्ही. गाडी म्हणजे मोठी असती तर छोटी गाडी होती. पैशासाठी खुशीसाठी मरी मरते, मानव धर्म बदनाम करते.
दारू मुक्ति मोर्चा ये गेट बंद राहिला जर ये गाड़ी राहली तो रोड वर का या पुढे या योगेश भाई
सर्वांनी ताळ्या वाजवून मुलांचं कौतुक करावं. सर्वांनी ताळ्या वाजवून मुलांचं कौतुक करावे. स्वर्ग से आसन छोड़ के बाबा मेरी आई. सदानंदजी तलमडे साहेब मार्गदर्शक वर्धा यांच्याकडून सुद्धा प्रांजलला 100 रुपयाचं बक्षीस मिळालेलं आहे. श्री गुड्डूजी मेश्राम यांच्याकडून 500 रुपये बक्षीस मिळालेलं आहे. चितलजी मध्ये सदेश पांडुरंगजी सपाटे 100 रुपये त्यांच्याकडून बक्षीस मिळालेलं आहे. अनुसयामध्ये यांच्याकडून प्रांजलला 100 रुपयाचं बक्षीस मिळालेलं आहे. मंडळाचं आगमन झालेलं आहे. यानंतर दीप प्रज्वलन परमपूज्य परमात्मा एक सेवक मंडळाचे अध्यक्ष सन्माननीय मदनकर साहेब, परमपूज्य परमात्मा एक सेवक मंडळाचे उपाध्यक्ष व आजच्या कार्यक्रमाचे उद्घाटक सन्माननीय सन्माननीय नंदनकर साहेब, दीप प्रज्वलित करतील. सन्माननीय पटोळे साहेब दीप प्रज्वलन करतील अशी मी त्यांना विनंती करतो. सन्माननीय भेंडाळकर साहेब हे सुद्धा दीप प्रज्वलित करतील अशी मी त्यांना विनंती करतो. एकदम
यानंतर आपण एकतेने भगवंताला प्रणाम करू. हनुमान जी को प्रणाम, महान त्यागी बाबा जुमदेव जी को प्रणाम, परमात्माए दादा स्वागत. परम पूज्य परमात्मा एक सेवक मंडळाचे अध्यक्ष सन्माननीय मदनकर साहेब भगवंता सर्व शेवकांना विनंती आहे की त्यांनी शांतपणे बसावं. भगवंताच्या प्रतिमेचं स्वागत सुरू आहे. तसेच सर्व शेवकींनी बायांना विनंती आहे की त्यांनी आपले दागदागिने सांभाळावे. भगवंताच्या प्रतिमेचं स्वागत झालेलं आहे तरी आपण एकतेने भगवंताला प्रणाम करू. भगवान बाबा हनुमान जी को प्रणाम, महान त्यागी बाबा जमदेव जी को प्रणाम, परमात्माए नमस्कार. यानंतर तत्वाच्या प्रतिमेचं स्वागत श्री नंदनकर साहेब करतील असे मी त्यांना विनंती करतो. सर्वांनी शांतता राखावी. तत्वाच्या प्रतिमेचं स्वागत चालू आहे. तत्वाच्या प्रतिमेचं स्वागत झालं तरी आपण एकतेने भगवंताला प्रणाम करू. भगवान बाबा हनुमान जी को प्रणाम, महान त्यागी बाबा जुमदेव जी को प्रणाम, परमात्माए. यानंतर महान त्यागी बाबा जुमदेव जी यांच्या प्रतिमेचं स्वागत. रिंगामोडी येथील मार्गदर्शक श्रीमान दौलतकर काकाजी हे करतील अशी मी त्यांना विनंती करतो. दौलतकर काकाजी आईच्या प्रतिमेचं स्वागत होणार आहे तरी आईच्या प्रतिमेसाठी आईच्या प्रतिमेच्या स्वागतासाठी सौ तलमले काकू, सौ अनुसयाबाई मते, सौ लादे काकू, सौ ज्योतिबाई ठाकरे, सौ भांते काकू यांनी समोर यावं.
सौ उषाबाई नांदरकर यांनी सुद्धा आईच्या प्रतिमेच्या स्वागतासाठी यावं. आईच्या प्रतिमेच्या स्वागतासाठी सौ तलमले काकू, अनुसयाबाई मते, सौ लादे काकू, सौ ज्योती ठाकरे, सौ बांदे काकू, सौ उषाताई नंदनकर या आईच्या प्रतिमेच्या स्वागतासाठी तयारीत राहतील. महान त्यागी बाबा जुमदेवजीच्या प्रतिमेचं स्वागत झालेलं आहे, तरी आपण एकीने भगवंताला प्रणाम करू. भगवान बाबा हनुमान जी को प्रणाम. महान त्यागी बाबा जुमदेव जी को प्रणाम. परमात्माए आईच्या प्रतिमेच्या स्वागतासाठी मातोश्री वाराणसी आईच्या प्रतिमेचं स्वागत चालू आहे. आईच्या प्रतिमेचं स्वागत झालेलं आहे, तरी आपण सर्व मिळून एकतेने भगवंताला प्रणाम करू. भगवान बाबा हनुमान जी को प्रणाम. महान त्यागी बाबा जुमदेव जी को प्रणाम. परमात्माए परमपूज्य परमात्मा एक सेवक मंडळाचे अध्यक्ष तथा आजच्या संमेलनाचे अध्यक्ष सन्माननीय मदनकर साहेब, आजच्या कार्यक्रमाचे उद्घाटक सन्मान तसेच परमपूज्य परमात्मा एक सेवक मंडळाचे उपाध्यक्ष सन्माननीय मनोहरजी देशमुख साहेब, तसेच बालाजी नंदनकर साहेब कोषाध्यक्ष, तसेच पटोळे साहेब भेंडारकर साहेब संचालक मंडळाचे हे आपल्यावर स्थान ग्रहण करतील अशी मी त्यांना विनंती करतो. तसेच उपस्थित सर्व शाखा अधिकारी मार्गदर्शक मंडळी यांनी मंचकावर आपलं स्थान ग्रहण करावं अशी मी त्यांना विनंती करतो. मंडळातील संमेलनामध्ये उपस्थित शाखा अध्यक्ष मार्गदर्शक मंडळी जिथे कुठे असतील त्यांनी स्टेजवर आपलं स्थान ग्रहण करावं अशी मी त्यांना विनंती करतो. नमस्कार सगळ्या नमस्कार करू हा आपला भजन सगळ्या नमस्कार करून यानंतर परमपूज्य परमात्मा एक सेवक मंडळाचे उपाध्यक्ष व आजच्या कार्यक्रमाचे उद्घाटक सन्माननीय मनोहररावजी देशमुख यांचे स्वागत. शेंदूर जनाकपूर परिसरातील मार्गदर्शक सन्माननीय लादेजी ज्ञानेश्वरजी लादे हे त्यांचं स्वागत करतील असे मी त्यांना विनंती करतो.
साहेबांचं स्वागत झालेलं आहे तरी सर्वांनी जोरदार टाळ्या वाजवाव्या. यानंतर परमपूज्य परमात्मा एकसेवक मंडळाचे कोषाध्यक्ष सन्माननीय बालाजी नंदनकर साहेब यांचं स्वागत श्री अविनाशजी मानकर मार्गदर्शक तळेगाव कालातुले हे करतील असे मी त्यांना विनंती करतो. सगळ्यांनी टाळ्या वाजवाव्या. यानंतर परमपूज्य परमात्मा एक सेवक मंडळातील संचालक सन्माननीय वासुदेवजी पडोळे यांचं स्वागत श्री संजूभाऊ पोहाणे करतील अशी मी त्यांना विनंती करतो. सर्वांनी शांतता राखावी. सन्माननीय पडोळे साहेब यांचं स्वागत झालेलं आहे सर्वांनी टाळ्या वाजवाव्या. यानंतर परमपूज्य परमात्मा एक सेवक मंडळाचे संचालक सन्माननीय टीकारामजी भेंडारकर साहेब यांचं स्वागत शेखर भाऊ तिलरांदे हे करतील अशी मी त्यांना विनंती करतो. साहेबांचं स्वागत झालेलं आहे तरी सर्वांनी जोरदार टाळ्या वाजवाव्या. यानंतर परमपूज्य परमात्मा एक सेवक मंडळाचे मंडळातील हिंगणघाट येथील शाखा अध्यक्ष सन्माननीय गोविंदराव निकार यांचे स्वागत सन्माननीय डेकाटे साहेब श्री डेकाटे साहेब सन्माननीय गोविंदराव नेकर साहेबांचं स्वागत करतील. जोरदार सर्वांनी टाळ्या वाजवाव्या. रेंगाबोडी येथील मार्गदर्शक सन्माननीय दौलतकर साहेब यांचं स्वागत श्री अशोकरावजी छुटे करतील अशी मी त्यांना विनंती करतो. सर्वांनी टाळ्या वाजवून त्यांचं स्वागत करावं. यानंतर हिंगणघाट परिसरातील मार्गदर्शक सन्माननीय दशरथराव हेडाऊ यांचं स्वागत श्री श्रावणजी पारवे हे करतील अशी मी त्यांना विनंती करतो. श्रावणजी पारवे सर्वांनी जोरदार टाळ्या वाजवून साहेबांचं स्वागत करावं. यानंतर वर्धा परिसरातील आयोजक सन्माननीय सदानंदजी तजमले साहेब मार्गदर्शक वर्धा यांचे स्वागत रुपेश भाऊ धोंगडे करतील असे मी त्यांना विनंती करतो. सर्वांनी जोरदार टाळ्या वाजवून काकाजीचं स्वागत करावं. यानंतर उपस्थित सर्व मार्गदर्शक मंडळी ज्येष्ठ मार्गदर्शक यांना भुक्का लावून आणि भुके देऊन त्यांचं सगळ्यांनी स्वागत करावं. श्रीमती बाकडे काकू यांचं स्वागत सौ तलमले काकू करतील अशी मी त्यांना विनंती करतो. श्रीमती बाकडे काकू यांनी इकडे समोर यावं तरी सर्वांनी जोरदार टाळ्या वाजवाव्या. यानंतर उषाताई नंदनकर यांचं स्वागत सौ पाहुणे काकू करतील अशी मी त्यांना विनंती करतो. काकूचं स्वागत झालेलं आहे तरी सर्वांनी जोरदार टाळ्या वाजवाव्या.
वेळ अभावी आपण सर्व पाहुण्यांचं स्वागत करू शकलो नाही, त्याबद्दल मी सर्वांना क्षमा मागतो। तसेच आजच्या आजच्या संमेलनासाठी उपस्थित आदरणीय व्यासपीठ, उपस्थित सर्व सेवक सेविका बालगोपाल यांचं सुद्धा आपण एकतीने टाळ्या वाजवून सर्वांचं एकतीने स्वागत करूया। सर्वांनी टाळ्या वाजवा आणि सगळ्यांचं स्वागत झालं असं सर्वांनी समजून घ्यावं। सौ मंदाभाई चिपकाटे नागपूर यांचं स्वागत। सौ खंडागडे बाई करतील अशी मी त्यांचं विनंती करतो। आपण तर स्वागत झालेलं आहे, सगळ्यांनी टाळ्या वाजवाव्या। गेटवर मंडळाकडून स्टॉल लागलेला आहे, ज्यांची आश्रम निधी भवन निधी बाकी असेल, ज्यांना कुणाला वर्गणी द्यायचं असेल, तसेच नवीन वर्षाचे कॅलेंडर ज्यांना घ्यायचे असेल त्यांनी मंडळाच्या स्टॉलवरून घेता येईल। यानंतर स्वागत गीत सरस्वती नर्सिंग कॉलेजमध्ये आरोग्य शिबिर घेण्यात येत आहे। तरी ज्यांना कुणाला आपल्या आरोग्याची तपासणी करायची असेल त्यांनी समोरच असलेल्या सरस्वती नर्सिंग कॉलेजमध्ये जाऊन आपली आरोग्याची तपासणी करू शकता। तसेच सौ रोकडे काही स्टेजवर येतील अशी मी त्यांना विनंती करतो। आपण सर्व एकट्याने मिळून भगवंताला प्रणाम करतो। भगवान बाबा हनुमान जी को प्रणाम, महान त्यागी बाबा जुलेव जी को प्रणाम, परमात्माए स्वागत करु बाबा हनुमान जी चे स्वागत करु बाबा जुलदेव जी चे स्वागत करु आई वाराणसी चे स्वागत करु बाबा हनुमान जी चे स्वागत करु बाबा जुलदेव जी चे स्वागत करु आई वाराणसीचे सेवक संमेलन आहे आज फुलगाव शहरात। महान त्यागी बाबा जुलदेवजी आले या नगरीत। सेवक संमेलन आहे आज फुलगाव शहरात। महान त्यागी बाबा जुलदेवजी आले या नगरीत। नानाच स्पर्श झाला हो आज, नानाच स्पर्श झाला हो आज प्रत्येक सेवकास। स्वागत करु बाबा हनुमान जीचे स्वागत करु बाबा जुलदेव जीचे स्वागत करु आई वाराणसीचे। नमस्कार। सर्वांनी जोरदार टाळ्या वाजवाव्या आणि कुमारी प्रांजलला प्रोत्साहन द्यावं। यानंतर आपण आपल्या चर्चासत्राला सुरुवात करीत आहोत, तरी आपण एकतेने भगवंताला प्रणाम करू। भगवान बाबा हनुमान जी को प्रणाम, महान त्यागी बाबा जुलदेव जी को प्रणाम, परमात्माए। भगवत प्राप्ति के लिए निष्काम कर्मयोग, परम पूज्य परमात्मा एक सेवक मंडळ, वर्धमान नगर नागपूरच्या वतीने महान त्यागी बाबा जुलदेवजी यांच्या आदेशाप्रमाणे मौजा गुंजखेडा पुलगाव
येथे वर्धा परिसर अमरावती यवतमाळ रायगाव तळेगाव शेंदुर्जनापूर खांजी वायगाव आरवी विजयगपाल भांडगाव मेटीखेडा सिंगापूर हिवरा गोंदापूर मोर्चापूरच्या सहकार्याने सन्माननीय प्रवीणजी उराडे मंडळाचे संचालक परमपूज्य परमात्मा सेवक मंडळाचे संचालक सन्माननीय प्रवीणजी उराडे यांनी स्टेजवर येऊन आपलं स्थान ग्रहण करावं असे मी त्यांना विनंती करतो. या सर्व सेवक या सहकार्याने भव्य सेवक संमेलनाचे आयोजन करण्यात आले आहे. त्या प्रित्यर्थ श्री यादवरावजी मेश्राम यांच्या घरी लुंबिनी नगर नाचनगाव रोड पुलगाव यांच्याकडे सकाळी 7 वाजता ते 8:30 पर्यंत सामूहिक हवन कार्य संपन्न झाले. त्यानंतर सकाळी 9:30 वाजता कॅम्प रोड राजीव गांधी उद्यानपासून भगवंताची भव्य शोभायात्रा पोलीस स्टेशन नगर परिषद कॉटन मिल आर्वे रोडचे कार्यक्रम स्थळापर्यंत सुमारे 11:30 वाजेपर्यंत पोहोचली. त्यानंतर उद्घाटन मंडळाचे पदाधिकारी आल्यानंतर उद्घाटन व दीप प्रज्वलन झाले आणि भगवंताच्या तत्वाच्या महंत्यागी बाबा जुंदीजी व मातोश्री वाराणसी आई यांच्या प्रतिमेचे स्वागत करून चर्चासत्रात सत्राला सुरुवात झालेली आहे. या चर्चासत्रामध्ये सृष्टीचे विधाता भगवान बाबा हनुमान उपस्थित आहे, त्यांना माझा प्रणाम. आम्हा सर्वांचे सद्गुरू, मानव धर्माचे संस्थापक, मानव धर्माचे प्रणेते महंत्यागी बाबा जुंदीवजी उपस्थित आहे, त्यांना माझा प्रणाम. आम्हा सर्वांच्या आई मातोश्री वाराणसी आई उपस्थित आहे, त्यांना माझा प्रणाम. तसेच परमपूज्य परमात्मा एक सेवक मंडळाचे अध्यक्ष व आजच्या चर्चा बैठकीचे अध्यक्ष सन्माननीय राजूजी मदनकर साहेब उपस्थित आहे, त्यांना माझा नमस्कार. परमपूज्य परमात्मा एक सेवक मंडळाचे उपाध्यक्ष व आजच्या कार्यक्रमाचे उद्घाटक सन्माननीय श्री मनोहर रावजी देशमुख उपस्थित आहे, त्यांना माझा नमस्कार. तसेच परमपूज्य परमात्मा एक सेवक मंडळाचे कोषाध्यक्ष सन्माननीय बालाजी नंदनकर साहेब उपस्थित आहे, त्यांना माझा नमस्कार. तसेच परमपूज्य परमात्मा एक सेवक मंडळाचे संचालक सन्माननीय वासुदेवरावजी भडवळे साहेब उपस्थित आहे, त्यांना माझा नमस्कार. परमपूज्य परमात्मा एक सेवक मंडळाचे संचालक सन्माननीय टीकारामजी भेंडारकर साहेब उपस्थित आहे, त्यांना माझा नमस्कार. तसेच परमपूज्य परमात्मा एक सेवक मंडळाचे संचालक सन्माननीय प्रवीणजी उराडे साहेब उपस्थित आहे, त्यांना माझा नमस्कार. तसेच हिंगणघाट शाखा अध्यक्ष गोविंदरावजी निकार साहेब आहेत उपस्थित आहेत, त्यांना माझा नमस्कार. सन्माननीय दौलतरावजी दौलतकर काकाजी मार्गदर्शक रेंगापोडी यांना माझा नमस्कार. तसेच आजच्या कार्यक्रमासाठी उपस्थित बाहेरगाववरून आलेले सर्व कार्य मार्गदर्शक मंडळी उपस्थित आहे, त्यांना माझा सर्वांना सर्व उपस्थित आहे, त्यांना माझा नमस्कार. तसेच आजच्या कार्यक्रमाचे आयोजक वर्धा परिसरातील मार्गदर्शक सन्माननीय तलमले साहेब उपस्थित आहे, त्यांना माझा नमस्कार. तसेच मंचकावर उपस्थित सर्व ज्येष्ठ मार्गदर्शक महिला मंडळी उपस्थित आहे, त्यांना माझा नमस्कार. तसेच आजच्या कार्यक्रमासाठी उपस्थित बाहेरगावावरून आलेले सर्व सेवक सेविका बालगोपाल या सर्वांना माझा नमस्कार. मंडळाचे संचालक सन्माननीय प्रवीणजी उराडे साहेब यांचं स्वागत सन्माननीय टेकडेजी हे बुक्का आणि बुके बुक्का लावून आणि बुके देऊन स्वागत करतील असे मी त्यांना विनंती करतो. साहेबांचं स्वागत झालेलं आहे, सर्वांनी जोरदार टाळ्या वाजवाव्या. आजची चर्चा बैठक 4 तत्व 3 शब्द 5 नियम आणि सेवकांना आलेले अनुभव या विषयावर होत आहे. तरी सर्वप्रथम महंत्यागी बाबा जुंदीवजी यांच्या जीवनावर आधारित प्रास्ताविक
श्री भारतभाऊ पटोळे हे महान त्यागी बाबा जीवदेवजी यांच्या जीवनावर प्रास्ताविक करतील असे मी त्यांना विनंती करतो। आपण सर्वांनी एकट्याने भगवंताला प्रणाम करू। भगवान बाबा हनुमान जी को प्रणाम, महान त्यागी बाबा जुंदेव जी को प्रणाम, परमात्मा ये भगवत प्राप्ति के लिए निष्काम कर्मयोग परम पूज्य परमात्मा एक सेवक मंडल नागपुर नागपुरच्या वतीने बाबांच्या आदेशाप्रमाणे आज दिनांक 10/12/2022 वर्धा अंतर्गत पुलगाव येथे भव्य सेवक संमेलन आयोजित केलेला आहे। त्यानिमित्त श्रीमान यादवरावजी मेश्राम काकाजी यांच्या निवासस्थानी 7-8 हवन कार्य पार पडले आणि तेथून एका भगवंताची शोभायात्रा काढण्यात आली। ती शोभायात्रा नाचत गाजत हा ग्राउंड म्हणजे संपन्न झालेली आहे आणि इथे एका भगवंताची चर्चा बैठक सुरू झालेली आहे। आजच्या चर्चा बैठकीमध्ये स्वयंसृष्टीचे विधाता भगवान बाबा हनुमानजी उपस्थित आहेत। भगवंताला माझा प्रणाम। तसेच अंधश्रद्धा वाईट व्यसनातून मुक्त करणारे आपले सर्वांचे सद्गुरू मानव धर्माचे संस्थापक महान त्यागी बाबा जीवदेवजी उपस्थित आहेत। बाबांना माझा प्रणाम। तसेच बाबांना वेळोवेळी खांद्याला खांदा लावून चालणारे आपल्या मातोश्री वाराणसी आई उपस्थित आहे। एकदा माझा प्रणाम। हा सर्वांना माझा नमस्कार। तसेच आजच्या चर्चा बैठकीमध्ये उपस्थित बाहेरगावून आलेले सर्व सेवक सेविका बालसेवक व माझ्या आया बहिणी हा सर्वांना माझा आदरपूर्वक नमस्कार। मी बाबांच्या जीवनावर प्रस्तावना सुरू करीत आहे। तर बघा महान त्यागी बाबा जीवदेवजी बाबांचा जन्म 3 एप्रिल 1921 रोजी नागपूर येथे श्री विठोबाजी ठुकरीकर व सरस्वतीबाई ठुकरीकर यांच्या पोटी बाबा जन्माला आले। बाबांच्या घरची परिस्थिती अतिशय गरिबीची असल्यामुळे बाबांचे शिक्षण फक्त मराठी 4 वर्गापर्यंत झाले। बाबांचे लहानपणचे नाव जुम्मन होते आणि बाबाच्या घरी विणकर व्यवसाय होता। बाबा जेव्हा शाळेतून घरी परत यायचे स्वयंपाक खोलीचं दार बंद राहायचं। बाबा त्या बंद दाराच्या फटीमधून बाबा आतमध्ये बघायचे तर बाबांना एक भुरकट रंगाची व्यक्ती आणि त्यांना एक खूप मोठा डोळा असे सतत दिसायचे। भगवत प्राप्ती केले निष्काम कर्मयोग परमपूज्य परमात्मा एक सेवक मंडळ नागपूर नागपूरच्या वतीने व महान त्यागी बाबा जीवदेवजी यांच्या आदेशाप्रमाणे व शिकवणीप्रमाणे आजच्या या भव्य सेवक संमेलनानिमित्त सामूहिक एकतेचे आवाहन कार्य श्रीमान मेश्रामजी यांच्या निवासस्थानी पार पडले व त्यानंतर या मानवधर्माची शोभायात्रा कार्यक्रमस्थळी संपन्न झाली। त्यानंतर आजच्या या सेवक संमेलनानिमित्त भगवत कार्याच्या गुणाशी चर्चा बैठक या ठिकाणी सुरू आहे। या चर्चा बैठकीमध्ये सृष्टीचे विधाता स्वयं भगवान बाबा हनुमानजी उपस्थित झाला। माझा प्रणाम। आपल्या सर्वांचे सद्गुरू मानव धर्माचे संस्थापक महान त्यागी बाबा जीवदेवजी उपस्थित झाला। माझा प्रणाम। आपल्या सर्वांची आई मातोश्री वाराणसी आई उपस्थित झाला। माझा प्रणाम। तशाच प्रकारे मंचकावर सर्व मार्गदर्शक कार्यकर्ता या ठिकाणी उपस्थित आहेत या सर्वांना माझा नमस्कार। तसेच प्रकारे आजच्या या सेवक संमेलनानिमित्त व या चर्चा बैठकीमध्ये उपस्थित असलेले सर्व सेवक बांधव आया बहिणी बालसेवक या ठिकाणी उपस्थित आहेत या सर्वांना माझा नमस्कार। आजची चर्चा बैठक 4 तत्व 3 शब्द 5 नियम व अनुभव या विषयावर होत आहे। महान त्यागी बाबा जीवदेवजी यांनी एका परमेश्वराची प्राप्ती केली। प्राप्ती केल्यानंतर बाबांच्या कुटुंबातील जे दुःख होते ते दुःख पूर्णपणे दूर झाले। त्यानंतर बाबांनी विचार केला मी तर सुखी झालो परंतु या दुनियेमध्ये जे रंजले गांजले लोक आहेत दुखी कष्टी लोक आहेत याकरता आणि त्यांना त्यांच्या जीवनाचा उद्धार करण्याकरता व मानव सेवा ही ईश्वर सेवा समजून
महंत जी बाबा जुंदे जी यांनी या भगवंताच्या मार्गामध्ये जो वचन आहे हा वचन जर आपण शेवटपर्यंत पाळलं, ज्या सेवकांनी वचनाची पूर्तता केली, तर हा परमेश्वर त्याच्या जीवनामध्ये कोणती कमतरता येऊ देत नाही हे आजच्या प्रसंगी मी सांगू इच्छितो। आपण सर्व एकत्र प्रणाम करू। भगवान बाबा नांदी को प्रणाम, महान जानी बाबा दुंगे जी को प्रणाम, परमात्माए। परम पूज्य परमात्माए सेवक मंडल वर्धमान नगर नागपुर नागपुरच्या वतीने बाबाच्या आदेशानुसार आजचे भव्य सेवक संमेलन माझ्या पुलगा या ठिकाणी सन्माननीय रवींद्रजी पराटे सरस्वती नर्सिंग कॉलेजच्या समोर आदर रोड गुंदीखेडा त्या ठिकाणी आयोजित केलं आहे। त्यानिमित्त ही भगवत कार्याची चर्चाबैठक या ठिकाणी सुरू आहे। या भगवत कार्याच्या चर्चाबैठकीमध्ये स्वयं भगवान बाबा मांडी उपस्थित आहे। भगवंताला माझ्या प्रणाम। परमपूज्य परमात्मा एक सेवक मंडळाचे संस्थापक मानव धर्माचे पुराणे त्यांना सर्वांचे सद्गुरु महंतजी बाबा जिंदूजी सर्व उपस्थित आहे। बाबांना माझ्या प्रणाम। बाबांना वेळोवेळी सहकार्य करणारे आम्हा सर्वांना प्रेम देणाऱ्या आमच्या सर्वांच्या मातोश्री वाराणसी श्रीकर सुद्धा उपस्थित आहे। मातोश्रीला माझ्या प्रणाम। आजच्या कार्यक्रमामध्ये प्रामुख्याने उपस्थित आजच्या कार्यक्रमाचे उद्घाटक परमपूज्य परमात्मा एक सेवक मंडळाचे उपाध्यक्ष सन्माननीय मनोहरजी देशमुख आहे। आजच्या कार्यक्रमामध्ये प्रामुख्याने उपस्थित मंडळाचे कोषाध्यक्ष बालाजी नंदनकर साहेब, संचालक टीकारामजी भेंडारकर साहेब, प्रवीणजी उराडे साहेब, वासुदेवजी पटोळे साहेब, माजी सचिव नरेंद्रजी मेहर साहेब, या माणसावर विराजमान शाखा इंधनगाचे कार्याध्यक्ष गोविंदराव विखारे, त्यांचे सर्व सहकारी, या मंचावर विराजमान सर्व आदरणीय मार्गदर्शक मंडळी, महिला मंडळी, उपस्थित समाजसेवक सेविका, आई बहिणी बाळ गोपाळ या सर्वांना माझ्या प्रणाम। आजच्या या कार्यक्रमामध्ये प्रामुख्याने ज्यांनी या शिबिराचे आयोजन केलं सन्माननीय डॉक्टर ठोंबरे सर, त्यांचे सर्व सहकारी, त्याला सुद्धा माझ्या प्रणाम। आजच्या ह्या भगवत कार्याच्या कार्यक्रम चे आयोजन करणारे सन्माननीय वर्धा परिसरातील मार्गदर्शक प्रधानांची तन्मले साहेब, ज्ञानेश्वरजी लाडे साहेब मार्गदर्शक सिंधुदुर्ग नागपूर, गजाननजी ठाकरे साहेब मार्गदर्शक सिंधी मैगे, गिरीशजी मार्गते मार्गदर्शक सुधी, अविनाशजी मानकर मार्गदर्शक कळेगा, या सर्वांच्या संमेलनाने हा कार्यक्रम या ठिकाणी होता। आजच्या कार्यक्रमाचे संचालन करते सन्मान्य गजाननजी ठाकरे मार्गदर्शक सिंधी मैगे, त्यांचे सर्व सहकार्य, त्या सर्वांना माझ्या आजच्या ह्या कार्यक्रम बाबांनी दिलेले चार शब्द तीन शब्द पाचणे व शेवकाळ घडलेले अनुभव या विषयावर होता। आतापर्यंत बहुतेक लोकांची या ठिकाणी मार्गदर्शन झालेले आहे आणि मलाही जास्त काही सांगायची इच्छा नाही आहे, कारण सर्व या ठिकाणी आदरणीय मार्गदर्शक मंडळी या ठिकाणी या मंडळाचे कार्य कारभार अत्यंत उत्कृष्टरित्या या परिसरामध्ये सांभाळत आहे, परंतु उभं झाल्यावर काही ना काही बोलावं लागते। मी या वर्धा परिसरातील ज्येष्ठ सेविका बाकडेबाई यांनी त्या बाकडेजीने या ठिकाणी वर्धा परिसरामध्ये त्या मार्गाच्या विषयावर उत्कृष्ट लोकांना जागृत केलं, त्या या ठिकाणी उपस्थित आहे, त्यांना सुद्धा माझ्या प्रणाम। मी जास्त सांगणार नाही, जो व्यक्ती या मार्गामध्ये आला त्या व्यक्तीने फक्त एकच की पहिल्या दिवसाची आठवण ठेवायला पाहिजे, या त्या कुणी व्यक्त्यांनी सांगितलं। पहिल्या दिवसाची आठवण ज्या शेवकांनी ज्या दुःखी व्यक्तीने या मार्गात यायच्या आधी मार्गात आल्याच्या नंतर जी गोष्ट प्रथम दिवस
जर आमच्या जीवनामध्ये जर आठवला तर मला तरी वाटत नाही की जीवनामध्ये त्याच्याकडून कधी संकट किंवा दुःख येईल. साह्य करू अवघे जरूर सुपंत या म्हणीप्रमाणे एकमेकांना सामावून घ्या, एकमेकांच्या विचारांचे आदान प्रदान करा, या मानव धर्माची जोपासना करण्यामध्ये मंडळ समोर जाण्यामध्ये मंडळाचे कार्य करण्यामध्ये आदरणीय मंचांनी आपण सर्वांनी सहकार्य करावं अशी अपेक्षा करतो. आज या पुरगावामध्ये आदरणीय सर्व मार्गदर्शक मंडळी ज्यांनी आम्हाला बोलवून आमच्या या ठिकाणी आदर सत्कार केला त्याबद्दल आदरणीय या परिसरातील सर्व मार्गदर्शकांचे त्यांच्या सर्व सहकार्याचे मी आजच्या संमेलनाच्या माध्यमातून आपले अभिनंदन करतो, आपले आभार मानतो आणि आपला जीवन नेहमी सुख समृद्धीचे जावं अशी भगवंताच्यानी बाबाच्यानी मातोश्रीच्यानी प्रार्थना करतो. आपल्या शब्दाला विराम देतो. धन्यवाद सर्वांना माझ्या. नमस्कार. परमपूज्य परमात्मा एक सेवक मंडळाचे अध्यक्ष तथा आजच्या या भव्य सेवक संमेलनाचे अध्यक्ष आदरणीय राजूजी मदनकर साहेब यांनी आपल्या अध्यक्षणीय मार्गदर्शनामध्ये महान त्यागी बाबा जुमदेवजींनी दिलेल्या शिकवणीनुसार तत्वशब्द नियमावर आधारित सर्व सेवकांना प्रेरणा देणारे असे अनमोल मार्गदर्शन केले. आपण सर्वांनी ते मार्गदर्शन अगदी एकचित्ताने ऐकून घेतले त्याबद्दल मी आदरणीय व्यासपीठ उपस्थित सर्व सेवक सेविका बालगोपाल या सर्वांच्या वतीने आजच्या या भव्य सेवक संमेलनाचे अध्यक्ष आदरणीय श्री राजूजी मदनकर साहेब यांचे आभार व्यक्त करतो. परमपूज्य परमात्मा एक सेवक मंडळाचे उपाध्यक्ष तथा आजच्या या भव्य सेवक संमेलनाचे उद्घाटन मार्गदर्शन केलं ते सुद्धा आपण सर्वांनी शांतचित्ताने ऐकून घेतलं त्याबद्दल आदरणीय व्यासपीठ तसेच उपस्थित सेवक सेविका बालगोपाल या सर्वांच्या वतीने संमेलनाचे उद्घाटक श्री मनोहरावजी देशमुख साहेब या वासुदेवरावजी पडोळे साहेब तसेच मंडळाचे संचालक भिकारांजी भेंडारकर साहेब आणि परमपूज्य परमात्मा एक सेवक मंडळाचे माजी सचिव श्री मेहर साहेब हे सुद्धा या आजच्या भव्य सेवक संमेलनाला उपस्थित राहून व्यासपीठावर त्यांनी आपले स्थान घेतले वाढली त्याबद्दल मी आदरणीय व्यासपीठ तसेच उपस्थित सर्व सेवक सेविका बालसेवक या सर्वांच्या वतीने त्यांचे आभार व्यक्त करतो.